भारतीय जनता पक्षाचे पुणे अध्यक्ष जगदीश मुळीक आणि मी किरीट सोमय्या आम्ही आज शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे अधिकृतरित्या तक्रार दाखल केली आहे। उद्धव ठाकरे मुख्यमंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली जे पीएमआरडी आहे त्यांनी कशा पद्धतीने भ्रष्ट पद्धतीने लाइफलाइन हॉस्पिटल मैनेजमेंट सर्विसेस यांना कॉन्ट्रैक्ट दिला आणि तो कॉन्ट्रैक्ट दिल्यानंतर अवघ्या 8 दिवसात 3 लोकांचा मृत्यू झाला, 10 दिवसात त्या कंपनीकडे क्वालिफिकेशन नाही म्हणून त्यांची सर्विस टर्मिनेट करण्यात आली, 12 दिवशी त्यांना ब्लॅकलिस्टेड करण्यात आलं। पण त्यात एक पत्रकार पांडुरंग आणि दुसरे दोन नागरिकांचा मृत्यू झाला, तर अशा प्रकाराने क्रिमिनल नेग्लिजन्सचा संबंधात पीएमआरडीएच्या अधिकारी आणि जी लाइफलाइन हॉस्पिटल मैनेजमेंट सर्विसेस कंपनी आहे त्याचा विरोधात इंडियन पिनल कोड सेक्शन 406, 420, 304 अ, 120, 34, 424, 471, 470 च्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा। सदोष मनुष्य वध याच्यासाठी पीएमआरडीचे अधिकारी, पीएमआरडीचे चेअरमन आणि ह्या कंपनीचे मालक लाइफलाइन हॉस्पिटल मैनेजमेंट सर्विसेसचे मालक आहे माननीय आदरणीय वंदनीय संजय राऊत साहेबांचे पार्टनर सुजीत पाटकर। ताबडतोब सुजीत पाटकरची अटक करण्यात यावी। पीएमआरडीएचे सीईओ आणि चेअरमननी या कंपनीला कोणत्या आधारावर कॉन्ट्रॅक्ट दिले मी आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो। पीएमआरडीएने हे नियुक्त करण्यासाठी जाहिरात दिली होती आणि जाहिरात सोबत त्यांनी त्याची अट काय असली पाहिजे ह्या अटी दिल्या होत्या, एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट टर्म्स कंडिशन। त्या टर्म्स कंडिशन मध्ये 1000 खाटांचा हॉस्पिटल चालवण्याची क्षमता, आयसीयू चालवण्याचा अनुभव, पास्ट अनुभव, फायनान्शियल स्ट्रेंथ, स्टाफ हे आता सगळं असलं पाहिजे असं म्हटलं होतं। गमतीची बात अशी आहे की त्या कंपनीने अर्जच केला नाही, फक्त हे एक टाइप छोटस प्रेझेंटेशन हे पीएमआरडीएच्या फाईलमध्ये आढळलं। मी स्वतः पीएमआरडीए आणि पीएमसीमध्ये माहिती अधिकाराखाली सगळ्या फाईली चेक केल्या, दोघांनी कबूल केलं या कंपनीने अधिकृत ज्या पद्धतीने अर्ज दिला पाहिजे दिलाच नाहीये, एक टाइप अशा प्रकारचं प्रेझेंटेशन दिलं आणि त्यानंतर फक्त 10 दिवसात 2 सप्टेंबर 2020 पुणे महापालिकेने पीएमआरडीएला पत्र पाठवलं की ह्या कंपनीकडे डॉक्टर नाही, नर्सेस नाही, स्टाफ नाही आणि त्याच्यामुळे अनेक पेशंटचे हाल होत आहेत, मृत्यू झाले म्हणून त्यांना ताबडतोब तुम्ही यांचा कॉन्ट्रॅक्ट टर्मिनेट करा, थांबवा। गमतीची गोष्ट अशी आहे 9 सप्टेंबरला पीएमआरडीएने याचा कॉन्ट्रॅक्ट रद्द केला, टर्मिनेट केला आणि शेवटच्या पॅरेग्राफमध्ये लिहिलं की याला महाराष्ट्रात कुठेही कोविड किंवा हेल्थ संबंधी कोणतंही काम देण्यात येऊ नये, दिलं असेल तर थांबवा, वी आर ब्लॅकलिस्टिंग दिस कंपनी। हे ब्लॅकलिस्ट कोणी केली? पीएमआरडीए, पीएमआरडीचा चेअरमन माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंनी कंपनी ब्लॅकलिस्ट केली आणि उद्धव ठाकरे त्या मुंबई महापालिकेने याच कंपनीला टर्मिनेशन ब्लॅकलिस्टिंग केल्यानंतर 3 कॉन्ट्रॅक्ट दिले। तुम्हाला मी आणखीन गंमत सांगतो की या कंपनीने जे मुंबईत अर्ज केलं
त्या मुंबईत जे अर्ज केलं त्यात पार्टनरशिप डीड जे रजिस्टर केलं त्यांनी, हे पार्टनरशिप डीड त्यांनी मुंबईत अर्ज केलं त्यात आहे. आणि तीच कंपनी तेच पार्टनरशिप डीड ह्या कंपनीत दिलाय. पुण्यावाला कुठे ठेवलं डीड हे त्यांनी पुण्याला केलं. जे पुण्यात पार्टनरशिप डीड आणि मुंबईत पार्टनरशिप डीड, पहिलं पण दोन्ही सारखे. पार्टनरशिप डीड एकच असते, पहिलं पान सेम टू सेम. शेवटचं पान आता दाखवतो, बाकी सगळ्या पेजेस दोन्ही मध्ये वेगवेगळे आहे. आता जे शेवटच्या पानवर पार्टनर सह्या करतात ते तुम्ही गंमत बघा. कंपनी रजिस्टर्ड दाखवली आहे 26 जून, आणि मुंबईत जे पार्टनरशिप डीड फायनल सह्या आहेत शेवटच्या पानवर ते 20 नोव्हेंबर 2010. आणि पार्टनरशिप डीडचा आतमध्ये लिहिलंय हे चॅरिटेबल ट्रस्ट आहेत, आता अशा प्रकारच्या गरिबांची सेवा करणार. मुंबई महापालिकेने ही कंपनी 26 जूनला पार्टनरशिप डीड बनवते आणि 24 जूनला मुंबई महापालिकेने याला पहिला कॉन्ट्रॅक्ट दिला दहिसर कोविड सेंटरचा. हे आपण बघतात शेवटचं पान आणि ह्यातलं शेवटचं पान बघा. हे दोन्ही शेवटच्या पान मध्ये किती आसमान जमीनचं अंतर आहे. ऑल डॉक्युमेंट आर फोर्ज डॉक्युमेंट, फोर्जरी केलेले डॉक्युमेंट दिले आहे. हा चीटर आहे आणि त्याचा जो बोलवता धनी आहे ते पण तसेच आहे. मुंबई महापालिकेने त्याला दहिसरचा कॉन्ट्रॅक्ट दिला, वडिलांनी पुण्याचं दिला उद्धव ठाकरेजींनी, तर मुलांनी आदित्य ठाकरे वरळी विधानसभा NHAI वरळीचा कॉन्ट्रॅक्ट आदित्य ठाकरेजींनी यांना दिला. महालक्ष्मी रेसकोर्स सेंटरचा कॉन्ट्रॅक्ट, माझा मुलुंडचा कॉन्ट्रॅक्ट. आणि आमचा मुलुंडचा कॉन्ट्रॅक्ट आम्हाला कळल्याबरोबर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, तिथे एक्सटेन्शन मिळालं नाही. आत्ता ओमिक्रॉन मध्ये जे दहिसरचा सेंटरला परत कॉन्ट्रॅक्ट दिला, रोजचे 10,57,000, 1.25 महिना झाला, टोटल पेशंट ऍडमिटेड ओनली 15. उद्धव ठाकरे साहेबांनी शिवसेनेच्या माफिया लोकांसाठी महाराष्ट्राची जो उद्धळपट्टी करतायत ते तर एक आहे, पण लोकांचा जीवाशी खेळताय. आणि म्हणून सुजित पाटकर त्याच्या बरोबरचे जे सगळे सहयोगी आहेत त्यांची ताबडतोब अटक करावी. PMRDA CEO आहेत त्यांना ताबडतोब सस्पेंड करण्यात यावं. आणि PMRDA चेअरमॅन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी याबाबत एक्सप्लेनेशन द्यावं अशी आमची मागणी आहे. ज्याची शेवटची आणखीन माहिती देतो, हे सुजित पाटकर तेच आहेत. गेल्या रविवारी मी यांचा वाईन घोटाळा जो उघडकीस आणला होता, संजय राऊत यांच्या 2 मुलीची जी कंपनी आहे त्या तिसरा पार्टनर सुजित पाटकर आहे. मात्र आज अजित पवार असं म्हणाले की तुम्ही जे आरोप करताय ते सिद्ध करून दाखवा, मी ताबडतोब. अजित पवारला कागद दिसत नाही का? अजित पवार पुण्याचे पालकमंत्री आहे ना, आता बोलायला लाज वाटली पाहिजे अजित पवारांना. पत्रकार पांडुरंग वारले, 2 पेशंट वारले, याच्यापेक्षा आणखीन काय त्यांना काय पुरावा पाहिजे? मी सस्पेंड केलं, PMRDA सस्पेंड केलं, म्हणून नाटक करू नका. अजित पवार जाणून बोलून लबाडी करतायत. पुरावे द्या, पुरावे द्या, पुरावे द्या. पुरावे देणार ना? जसं अनिल देशमुखचा सोबत अनिल परब जेलमध्ये असेल, संजय राऊत जेलमध्ये असेल, संजीव हा आपला सुजित पाटकर, त्यावेळी त्यांचा फोटो काढून एडिशनल पुरावे देऊ. पण जो घोटाळा गेलाय त्याच्यापेक्षा काय अजित पवारांना पुरावा पाहिजेत? मूर्ख बनवायचे धंदे सोडा. अजित पवारांची जबाबदारी आहे पालकमंत्र्यांची, त्यांच्या निगराणीचा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला. अजित पवारांनी आता ताबडतोब एक्सप्लेनेशन द्यावं. पांडुरंग आणि दुसरे जे 2 रुग्ण वारले यांचा बेदरकारीमुळे त्यांचा परिवाराची माफी मागा. संजय राऊत असं उघडपणे म्हणतात की सुजित पाटकर आहेत माझे नातेवाईक आहेत, मित्र आहेत. किरीट सुमेचे आरोप करतात ते त्यांनी सिद्ध करून दाखवा. अरे माझा भाऊ, त्याची 2 मुली आणि सुजित पाटकर पार्टनरशिपचे एग्रीमेंट दिला तर काय पाटणार? आणखीन काय पुरावा पाहिजे? सुजित पाटकरनी बोगस डॉक्युमेंट दिले ह्याचे पुरावे दिले. सुजित पाटकरला सस्पेंड
पीएमआरडी ने उद्धव ठाकरे ने केला आणखीन काय पुरावा पाहिजे निर्दोष आहे तो उद्धव ठाकरे घोषित करावा कि आम्ही त्यांना जे ब्लॅकलिस्ट केलं ते तुकून गेलं होतं अजित पवारांनी घोषित करावा कि आम्ही ब्लॅकलिस्ट केलं मी चांगलं काम केलं पण उद्धव ठाकरेचा महापालिकेने आणखीन त्याला 3 कॉन्ट्रॅक्ट दिले हे जे एनसीपी असतो शिवसेना असतो माफिया सेना आहेत अजित अनिल देशमुख त्यावेळी असेच पुरावे मागत होते ज्यावेळी मिलिंद नार्वेकरने बंगलो तोडला त्यावेळी असेच पुरावे मागत होते आनंद अडतुल्ला कोर्टाने त्याला जामीन नाकारला असेच पुरावे मागत होते आणि ज्या वेळेला प्रवीण राऊत 1057 कोटीचा घोटाळ्यासाठी अटक झाली असेच पुरावे मागत होते ओके पोलीस स्टेशनने काय नेमकं तुम्हाला सांगितलं तक्रार दाखल करून घेतली का जर समजा तक्रार दाखल करून घेतली नाही आणि गुन्हा दाखल झाला नाही तर माझा भाऊ अजून 3.5 मिनिटं झाली आहे त्याला काही दिवस तर द्यावे लागणार पोलिसांनी स्पष्टपणे सांगितलं की मी माझा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणार या सगळ्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून योग्य कारवाई करणार आणखीन एक गोष्ट सांगतो या घोटाळ्याचा तपास उद्धव ठाकरे सरकार करू शकत नाही त्यांनीच लोकांचा जीवाशी खेळण्याचा पाप केलेला आहे म्हणून आम्ही नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी त्यांना लिखित स्वरूपात तक्रार दिली आहे त्याचे चेअरमॅन प्रधानमंत्री आहेत मुख्यमंत्री पण त्यात असतात पुणे आमचे जिल्हा आमचे अध्यक्ष जगदीश मुळीक पुणेचे महापौर पण या प्रकरणासंबंधात 2 दिवसात NDMA तक्रार करणार आहेत त्यांनी स्पेशल टीम महाराष्ट्रात पाठवावी अशी आमची मागणी आहे पेपर देत नव्हते हे पेपर शोधायला मला 123 दिवस लागले जवळजवळ 200 RTI केल्या कसे कसे गोल गोल फिरवत होते ते मी दाखवणार तुम्हाला पण एक मिनिट गोंधळ करू नये अपॉइंटमेंट पीएमआरडीएने केली आहे पुणे महापालिकेने 10 दिवसात ऑब्जेक्शन घेतलं म्हणून पुढच्या लोकांचे जीव वाचले आणि मुद्दा असा आहे ज्यावेळी मेडिकल इमर्जन्सी घोषित झाली होती सगळे अधिकार अधिकाऱ्यांकडे असतात महापालिकेत हे सगळ्या बंद होतात कमिट्या पण कोणीही चूक केली असेल इन्व्हेस्टिगेशन करा ना आता अनिल परब तर सुरू झाली ना प्रक्रिया आता किरीट तुला कुठे मध्ये राहिला महाराष्ट्र सरकारने अनिल परबवर MRTP गुन्हा दाखल केला मी नाही गेला त्याचे रिसोर्ट अनधिकृत आहेत हे महाराष्ट्र सरकारने त्याच्यावर गुन्हा लावला तर कोर्टात स्टे घेतलाय त्यांनी आता केंद्र सरकारने त्याचा डिमोलिशनची ऑर्डर काढली हे जे आहेत जी कंपनी आहे त्यांनी चीटिंग फ्रॉड केलं फोर्जरी केली म्हणून त्या कंपनीचा विरोधात आणि हे फ्रॉड करण्यासाठी मराठीत तुम्ही शब्द म्हणा कनायवन्स म्हणतो कनायवन्स केलं पीएमआरडीएच्या अधिकाऱ्यांनी जी कंपनीचे काही डॉक्युमेंट न बघता म्हणजे त्यांना माहीत होती फर्जी कंपनी आहेत तरी कॉन्ट्रॅक्ट दिला म्हणून दोघांचा विरोधात आज शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे पुणे भाजप अध्यक्ष जगदीश मुळीक आणि मी जे लाईफलाईन हेल्थ केअर कंपनीला जो कॉन्ट्रॅक्ट दिला गेला ते फर्जी कंपनी आहेत पीएमआरडीएच्या अधिकाऱ्यांनी आता बोगस कंपनीना कॉन्ट्रॅक्ट दिला 10 दिवसात ब्लॅकलिस्ट केलं आणि याच्यामुळे काही लोकांची हत्या मृत्यू झालं त्यांच्या विरोधात FIR दाखल करावी मनुष्यवधता सेक्शन लागू करावा अशी आमची मागणी आहे पोलिसांनी तपास करण्याचं आश्वासन दिलं आहे हिंदी सुजित पाटकर या कंपनीचे मालक आहे त्यांना 5 सेंटर मिळाले उद्धव ठाकरेंच्या कृपेने आणि उद्धव ठाकरेंचे राईट हँड संजय राऊत आणि सुजित पाटकर हे पारिवारिक संबंध आहेत अनेक कंपन्यांमध्ये जॉईंट पार्टनर आहेत हिंदी में जो महाराष्ट्र में कोविड सेंटर घोटाला हुआ है उसमें पुणे सेंटर में एक ऐसी बोगस फर्जी कंपनी को लाइफलाइन हेल्थ केयर हॉस्पिटल सर्विसेज को कॉन्ट्रैक्ट दिया गया
दस दिन के अंदर उसको ब्लैकलिस्ट किया गया, लेकिन ये दस दिन के अंदर तीन पेशेंट एक पत्रकार की मृत्यु हुई। ऐसी बोगस कंपनी को उद्धव ठाकरे की अध्यक्षता में पीएमआरडीए ने कॉन्ट्रैक्ट दिया। ब्लैकलिस्ट होने के बाद में मुंबई महापालिका ने उसको और तीन कॉन्ट्रैक्ट दिए। इसकी जांच होनी चाहिए। 100 करोड़ का इनको टर्नओवर हुआ है और इसके लिए आज हमने पुणे शिवाजी नगर पुलिस स्टेशन में पुणे भाजपा अध्यक्ष जगदीश मुळीक और मैंने शिकायत दाखिल की है, जिसको हम बोलते हैं लोगों की जान के साथ में खेलना। ऐसे आईपीसी के सब सेक्शन लगाने चाहिए। कंपनी के मालिक कौन है और उनके ऊपर ये कंपनी के मालिक है सुजीत पाटकर, जो संजय राउत के पार्टनर है। संजय राउत की वाइन कंपनी में भी पार्टनर है, अनेक जगह पर दोनों की जॉइंट प्रॉपर्टी है। तो सुजीत पाटकर को ये 5 सेंटर मिलने के लिए वरद हस्त संजय राउत और उसके ऊपर उद्धव ठाकरे जी जवाबदार है। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।